पाणी हे जीवन आहे असं आपण नेहमी ऐकतो, वाचतो, लिहितो, बोलतो. पाण्याचा जपून वापर केला पाहिजे, पाणी काटकसरीने वापरलं पाहिजे असे सतत नेहमी आपल्या घरातली मोठी माणसं आपणाला सांगत असतात. मित्रांनो, खरंच हे पाणी म्हणजे आपलं जीवन आहे. पाण्याशिवाय आपण जगूच शकणार नाही. पाणी हे अतिशय मौल्यवान आहे. पाण्याविषयीच्या अनेक बातम्या आपण टीव्हीवर, मोबाईलवर पाहत असतो. हे पाणी कशा पद्धतीने वापरलं पाहिजे, ते कशा पद्धतीने वाया घालवलं नाही पाहिजे याविषयीच्या अनेक माहिती आपल्याला पाहायला मिळतात. पण हे पाणी हे सगळं ऐकल्यावर मला असा प्रश्न पडतो की हे जे काही पाणी आहे आपण आपल्या आजूबाजूला पाहतो ते पाणी नक्की येतं तरी कुठून? चला तर पाहूया मग परिसर अभ्यासातल्या आपल्या पाठ क्रमांक 9 मध्ये पाणी नक्की येते कुठून. पाणी नक्की येते कुठून? सांगा पाहू. खाली काही प्रश्न दिलेले आहेत, त्यांची उत्तरे निवडून योग्य चित्राजवळ चौकटीत बरोबर अशी खूण करा. चित्राशिवाय वेगळे उत्तर असल्यास रिकाम्या चौकटीत लिहा. पहिलं चित्र कशाचं बरं आहे? ग्लास. तुम्ही ग्लासने पाणी पिता का? हो. त्याच्या ठिकाणी बरोबरची खूण करू. तुम्ही पाणी कशातून पिता? हे चित्र कशाचं आहे? तांब्या. मी पिते याच्यातून पाणी. बरोबर. तिसरं चित्र आहे पाण्याची बाटली. सर्वच जण याच्यातून पाणी पितात. बरोबर. चौथंही आहे ओंजळ. ओंजळीने पाणी. शेतात आपण गेलो, गुरांच्या मागे गुरं राखायला गेल्यानंतर नदी वाहते, वाहत्या नदीमध्ये किंवा एखादा झरा असतो त्याच्यामध्ये आपण असं ओंजळीनं पाणी पितोच ना. मी तर पिले बाबा. पितात म्हणजे या ओंजळीने आपण पाणी पितो. बरोबर. त्यानंतर पाण्याचा नळ. पाण्याचा नळ आपल्याला जे येतं आपल्या घरी ते कुठून पाणी येतं? पाण्याच्या नळातून येतं. आपण कधी कधी तोंड लावून या पाण्याच्या नळानेही पाणी पितो की नाही? त्यालाही बरोबर खूण करूया. आणि हे चित्र आहे फुलपात्र. याच्यातूनही आपण पाणी पिता ना. यालाही बरोबरची खूण करूया. मग आता आपण हे जे पाणी पितो ते पाणी कशात बरं साठवलेलं असतं? कशात साठवता बरं पाणी तुम्ही? हे पिण्याचं पाणी कशात साठवलेले होते? माठ. बरोबर. यात आपण पाणी साठवतो. मोठ्याले प्लास्टिकच्या बाटल्या याच्यामध्येही पाणी साठवलं जातं. मोठे पिंप, स्टीलचं पिंप याच्यामध्ये पाणी साठवतो आपण. मडक्यामध्ये, रांजणामध्ये, मोठ्या मोठ्या इमारतींवर अशा टाक्या असतात, सिमेंटच्या टाक्या, प्लास्टिकच्या टाक्या. याच्यामध्ये हे जे आपण पाणी पितो ते पाणी साठवलेलं असतं. पण हे पाणी येतं कुठून? पिण्यासाठी साठवलेलं हे पाणी कुठून आलं असावं? बघा, कुठून बरं येते हे पाणी? जे पाणी आपण पिण्यासाठी वापरतो, नळाला जे काही पाणी येतं ते येतं तरी कुठून? विहीर. बरोबर. विहिरीतून हे पाणी येतं. मोठमोठाले धरण असतात, त्या धरणामधून पाणी येतं. हातपंपाला, हापशीला पाणी येतं. नद्यांमधून पाणी येतं. किंवा मोठमोठे तलाव आहेत, त्या तलावांमधून, सरोवरांमधून आपल्याला हे पाणी मिळतं. पण ह्यामध्ये जे पाणी येतं विहिरीमध्ये, धरणामध्ये, पंपात, ते नक्की कुठून येतं? चला मग आपण आज पाहूया की हे जे पाणी येते कुठून? पाणी नक्की येते कुठून? पहिल्यांदा सर्वात महत्त्वाचा म्हणजे पाऊस. पाऊस पडल्यावर त्याचं काही पाणी हे जमिनीवरून वाहतं. त्यामुळे त्याचे ओहोळ, ओढे, नद्या तयार झालेल्या आहेत. बघा, जेव्हा पाऊस पडतो अशा पद्धतीनं ते जे पावसाचं पाणी आहे ते व्हायला लागतं. मग त्याच्या छोट्या छोट्या नाल्यांमधून आपल्या गावातून वाहतं. ते पाणी जाऊन नदीला मिळतं. ओहोळ, ओढे, नद्या असं त्या पाण्यापासून, त्या पावसाच्या पाण्यापासून तयार होतं. पावसाचं काही पाणी हे खोलगट भागात जेव्हा साठतं त्यापासून तलाव तयार झालेले आहेत. मोठमोठाले तलाव म्हणजे खोलगट जमिनीचा जो काही भाग असतो, खड्डा असेल, त्याच्यामध्ये ते पाणी साठतं आणि त्याच्यापासून मोठे तलाव तयार होतात. नदीचं वाहणारं पाणी हे भिंत बांधून अडवलं जातं, त्यालाच धरण असं म्हणतात. बघा, धरण कशाला म्हणायचं?
नदीचं जे वाहणारं पाणी असतं त्याला मोठी भिंत बांधली जाते आणि भिंत बांधून ते पाणी अडवलं जातं, त्याला धरण असे म्हणतात. जेव्हा पाऊस नसतो त्यावेळेला ते पाणी, धरणाचं पाणी आपल्याला वापरता येतं. पावसाचं जे काही पाणी असतं ते जमिनीत मुरतं आणि हे पाणी काढण्यासाठी विहीर खणली जाते. हातपंप किंवा कूप नलिका वापरूनही हे पाणी काढलं जातं. जमिनीतील पाणी काही ठिकाणी झऱ्यांमधूनही बाहेर पडतं. पाणी मिळवण्याची काही ठिकाणे निसर्गात आपोआप तयार होतात. धरण, विहीर यासारखी ठिकाणे मात्र माणसाने तयार केलेली आहे. पाऊस कमी पडला तर या ठिकाणाचे पाणी कमी होते. तुमच्या परिसरात, तालुक्यात किंवा जिल्ह्यात पाण्याची ठिकाणे तुम्ही पाहू शकता. सोबतचा जिल्हा नकाशा अभ्यासा व त्यावरील कृती पूर्ण करा.